केमिस्ट्री शिकलो. तर येस केमिस्ट्री शिकतोय पण फक्त त्याच्याशी रिलेटेड टर्म्स स्टडी केलेत आतापर्यंत. ओके, आतापर्यंत आपण काय स्टडी केलं तर इनिशियल फर्स्ट 2 लेक्चर्स मध्ये वी वर डिस्कसिंग अबाउट द टाइप ऑफ सिस्टीम, देन टाइप ऑफ प्रोसेसेस, टाइप ऑफ फंक्शन्स. आपण तसं साऱ्या गोष्टी डिस्कस केल्या. देन लेटर ऑन वी स्टार्टेड विथ वर्क अँड हीट, ज्याचा आपण इथे मॅक्सिमम यूज करतो. अँड इन लास्ट लेक्चर वी वर डिस्कसिंग अबाउट फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्स विथ रिस्पेक्ट टू डिफरंट टाइप ऑफ प्रोसेसेस. करेक्ट. आणि तिथून आपल्याकडे फायनली टर्म डिराइव्ह झाली होती. बघा आतापर्यंत आपण फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्स मध्ये इक्वेशन केले, डेल्टा यू इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू, आणि एक लास्ट आपल्याकडे डिराइव्ह झालं डेल्टा एच इक्वल टू डेल्टा यू प्लस पी डेल्टा व्ही. ठीक आहे. सो अशा 2 टर्म आपल्याला डिराइव्ह झालेल्या आहेत. नाउ हिअर ऑनवर्ड्स आपल्याला डेल्टा एच शी डील करायचे. डेल्टा एच, द एन्थाल्पी चेंज ऑफ रिएक्शन. एन्थाल्पी चेंज ऑफ रिएक्शन. बघा रे, ही जी टर्म डिराइव्ह झाली ना, ही कोणत्या प्रोसेस साठी झाली होती ते आपण पहिलं बघू. तर ही टर्म डिराइव्ह झाली होती फ्रॉम आयसोबारिक प्रोसेस. This term was derived from isobaric process, की ज्यामध्ये there is pressure constant. ओके, इथे आपलं प्रेशर कॉन्स्टंट असतं आणि त्यामुळे काय होतं तर एक क्यू साठी आपल्याकडे इक्वेशन बनतं. या इक्वेशन मधून आपण क्यू साठी एक इक्वेशन डिराइव्ह करतो ज्याला मी म्हणतो क्यूपी, दॅट इज हीट ऍट कॉन्स्टंट प्रेशर, विच कम आउट टू बी डेल्टा यू प्लस पी डेल्टा. दिस इज युअर वर्क का टर्म, आणि ती साइन चेंज करते कारण आपण अपोजिट साइडला घेऊन चाललोय. सो तो मायनस पी डेल्टा व्ही चा प्लस पी डेल्टा व्ही झाला, अँड धिस क्यूपी इज टर्म ॲज युअर डेल्टा एच. So now here onwards in thermochemistry we will discuss about enthalpy change for different chemical processes, or enthalpy change for chemical reaction. आपण enthalpy change बघणार आहे for chemical reaction. ठीक आहे. बघा रे आता एखादी केमिकल रिएक्शन जेव्हा होते, when there is a chemical reaction, से आपण इथे इक्वेशन एक बघितलं होतं आयडियल गॅस इक्वेशन, ज्याच्यामध्ये पीव्ही इज इक्वल टू आपण एनआरटी लिहितो आणि तिथून आपल्याकडे टर्म डिराइव्ह होते पी डेल्टा व्ही इक्वल टू डेल्टा एन आर टी. दुसरी काहीतरी टर्म येते डेल्टा एन आर टी, वेर पी अँड पी आर युअर कॉन्स्टंट. P and T are constant. So इथे काय होते तर जो व्हॉल्यूम चेंज आहे, व्हॉल्यूम चेंज इन केमिकल रिएक्शन will be because of moles change. मोल्स चेंज. ठीक आहे. व्हॉल्यूम चेंज जो काही होणार आहे तो मोल्सच्या चेंजमुळे होणार आहे. सो कीपिंग दॅट इन माइंड आपण फर्स्ट डिस्कस करूया अबाउट how will work change, like what will happen with work for any chemical reaction. Let's say we have chemical reaction specific reactant to product काहीतरी एक रिएक्शन आहे. मी मेन्शन नाही करत रिएक्टंट कोणते प्रोडक्ट कोणते. ठीक आहे, कारण आपल्याला डिफरंट कंडिशन्स बघायचे. सो देयर इज सम रिएक्शन रिएक्टंट टू प्रोडक्ट. आता ह्या केस मध्ये इफ वी राईट वर्क, आपलं वर्कचं डेरिव्हेशन काय असतं तर मायनस पी डेल्टा व्ही. ठीक आहे, पी डेल्टा व्ही फॉर ओपन सिस्टीम समजा असेल रिएक्शन तर प्रेशर कॉन्स्टंट आहे. इथं प्रेशर काय असणार आहे, प्रेशर विल बी युअर एक्सटर्नल प्रेशर विच विल बी जनरली atmospheric pressure. Temperature will also be constant, keeping temperature of system constant. इथे जे वर्क असणार आहे that work ह्याचं जर मी एक्सपांड केलं तर इट विल बी मायनस पी इन ब्रॅकेट V2 minus V1, where V2 will be our final work
V2 जे आहे ते फायनल वर्क असेल आणि V1 जे आहे ना ते इनिशियल वर्क काय म्हणतात, V2 हे फायनल व्हॉल्यूम असेल आणि V1 हे इनिशियल व्हॉल्यूम असेल. ओके, आणि मग त्यानुसार आपण कंप्रेशन आणि एक्सपान्शन बघू शकतो की कंप्रेशन झालं तर मग काय होतं, V2 छोटा होतो ना, V2 काय बनतो, छोटा बनतो, तर मग ते निगेटिव्ह व्हॅल्यू येणार आणि मग निगेटिव्ह निगेटिव्ह पण कॅन्सल होऊन जाईल. ओके, हे बघा मी परत एकदा आपण ते डिस्कस करू कसं होतं. कंप्रेशन समजा असेल, कंप्रेशन बघा, कंप्रेस करणं होपफुली अंडरस्टँड. कंप्रेशन मध्ये काय होतं, व्हॉल्यूम कमी होतो, तो V1 विल बी ग्रेटर दॅन V2. कंप्रेशनला V1 विल बी ग्रेटर दॅन V2. आता त्या केसमध्ये आपला V2 मायनस V1 काय येणार, इट विल कम आउट टू बी निगेटिव्ह. डेल्टा V जो आहे इट विल कम आउट टू बी निगेटिव्ह. ओके, त्यामुळे इथे काय होणार, तर आपलं इक्वेशन वर्क साठी इट विल बिकम मायनस P अँड मायनस डेल्टा V. म्हणजे मायनस हा का आला, कॉस हे इथून सॉल्व्ह झाल्यानंतर. सो हे मायनस मायनस कॅन्सल होईल, इट विल रिमेन P डेल्टा V. दॅट जस्ट डिफरन्स शिल्लक राहील. ओके, म्हणजे पॉझिटिव्ह व्हॅल्यू बनणार. असं डेल्टा व्ही ची व्हॅल्यू टाकली मी इथे आणि मग ती पॉझिटिव्ह झाली आणि मग पॉझिटिव्ह झालं तर वर्क इज पॉझिटिव्ह, म्हणजे काय झालं, वर्क डन ऑन सिस्टीम. ओके, वर्क पॉझिटिव्ह असेल तर दॅट इज वर्क डन ऑन सिस्टीम. ओके, वेळेस एक्सपान्शन झालं, समजा एक्सपान्शन झालं, बघा एक्सपान्शन मध्ये काय होणार आहे, तर आपलं जे फायनल व्हॉल्यूम असेल ना V2, दिस विल बी युअर फायनल व्हॉल्यूम, दॅट विल बी ग्रेटर दॅन V1 विच इज इनिशियल व्हॉल्यूम. मग इनिशियल पेक्षा फायनल जास्तच असणार ना, एक्सपांड होतोय कोणतरी. एक्सपान्शन मध्ये आपल्याकडे काय येणार आहे, डेल्टा V इक्वल टू V2 मायनस V1. दिस विल कम आउट टू बी नाउ पॉझिटिव्ह. आणि हा जर पॉझिटिव्ह आला तर वर्क जे आहे ना दॅट इज मायनस P V2 मायनस V1 आणि हे मायनस P इंटू एक पॉझिटिव्ह व्हॅल्यू असेल. सो दॅट विल रिमेन ऍज निगेटिव्ह. आणि निगेटिव्ह राहिलं म्हणजे काय झालं, वर्क डन बाय सिस्टम. हे मी तुम्हाला का सांगितलं हे पण मी लगेच एक्सप्लेन करतो. तर हे रिपीट का केलं आपण, जे वर्क डन बाय सिस्टीम कधी असतं आणि वर्क डन ऑन सिस्टीम कधी असतं. तर आपण आता केमिकल रिएक्शन स्टडी करणार आहे. ठीक आहे, वी आर गोइंग टू स्टडी फॉर केमिकल रिएक्शन. आता केमिकल रिएक्शन्स मध्ये इफ वी हॅव लेट्स से सॉलिड और लिक्विड, आपल्याकडे काय सॉलिड अँड लिक्विड आहे, तर they have no impact on volume. नो इम्पॅक्ट ऑन व्हॉल्यूम, बिकॉज त्यांचं व्हॉल्यूम फिक्स असतं ना रे. सॉलिड अँड लिक्विडचं व्हॉल्यूम फिक्स असतं. तुम्ही असं व्हॉल्यूम कसं काय फिक्स, अरे केमिकल रिएक्शन साठी एक एक तुम्ही लॉ स्टडी केलाय, देयर इज लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मास, इफ यू नो. तर बेसिकली आपण काय सांगतो कन्झर्वेशन ऑफ मास मध्ये, conservation of mass मध्ये what we say that mass is conserved or mass remains same. ठीक आहे, ही कंडिशन असते, मास रिमेन्स सेम. आणि जर इथे मास सेम घेतलं ना, सॉलिड आणि लिक्विडचं मास सेम घेतलं तर ओनली फॉर सॉलिड अँड लिक्विड दॅट व्हॉल्यूम विल ऑल्सो रिमेन सेम. व्हॉल्यूम विल ऑल्सो रिमेन सेम. ठीक आहे, इथे आपण अमाऊंट बघत नाही, मी अमाऊंट बद्दल बोलत नाहीये, मी मास बद्दल बोलतोय. सो इफ वी कीप मास सेम, तर त्या केसमध्ये आपलं व्हॉल्यूम जे आहे ना तर ते पण सेमच राहणार आहे. फॉर सॉलिड लिक्विड व्हॉल्यूम पण काय होणार आहे, तर सेमच राहणार आहे. सो देर इज नो चेंज इन व्हॉल्यूम फॉर केमिकल रिएक्शन ऑफ सॉलिड अँड लिक्विड. इथे काही चेंज नाही. बट इफ वी हॅव रिएक्शन्स ऑफ गॅसेस फॉर reactions of gases,
समजा आपली रिएक्शन जी आहे ना ती गॅसेसची असेल तर त्या केसमध्ये व्हॉट वी कॅन से, तर वी कॅन अप्लाय द अवर आयडियल गॅस इक्वेशन ॲज PV1 इक्वल टू N1 RT. Since as I said, P is constant, T is constant. Initially सांगितलं की जी केमिकल रिएक्शन आहे is taking place at constant temperature and pressure. ह्या कंडिशनला होती तर PV1 equal to N1 RT and PV2 will be equal to N2 RT. सो त्यामुळे इथे आपलं वर्क काय बनणार आहे, वर्क काय असतं आपलं, तर वर्क इज मायनस ऑफ PV2 मायनस PV1 हेच असतं. दॅट इज मायनस P इन ब्रॅकेट V2 मायनस V1 हेच असतं ना. आता ह्या जर व्हॅल्यूज मी केल्या इथे तर इथे काय बनणार इक्वेशन, मायनस ऑफ N2 RT मायनस N1 RT असंच काहीतरी बनेल. तर आपण RT बाहेर काढला तर इक्वेशन असं शिल्लक राहील मायनस N2 मायनस N1 into RT, that is minus delta N G of RT. असं हे डेल्टा इन जी काय लिहिलं आणि वाय यू आर रायटिंग जी, तर बघा रे इथे जो नंबर ऑफ मोल्सचा चेंज बघतोय हा कोणाचा असणार आहे, दिस इज ओनली फॉर गॅसेस. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं, हे इम्पॉर्टंट आहे. इथे नंबर ऑफ मोल्स ऑफ चेंज सगळ्याचा नाही बघायचं, ठीक आहे. हा कोणासाठी आहे, हा फक्त गॅसचा बघायचा. म्हणून मी इथे काय लिहिलं, एनजी लिहिलं. तुम्ही फायनल इक्वेशन काय बनवलं बघा, वर्क साठी आपल्याकडे इक्वेशन जसं मायनस पी डेल्टा व्ही आहे, सेम वे वी कॅन राईट दिस इक्वेशन ॲज मायनस डेल्टा एन जी आर टी. इथे डेल्टा एन जी जो असणार आहे, डेल्टा एन जी विल बी चेंज इन मोल्स ऑफ गॅसेस. हा फक्त चेंज इन मोल्स ऑफ गॅसेस असणार आहे. इथे इंटू मायनस A1 N1 ने फाइंड करू आणि इंटू काय असेल, इंटू असेल आपला प्रोडक्ट मधले गॅस आणि N1 असणार आहे रिएक्टंट मधले गॅस. रिएक्टंट कॉज हा इनिशियल आहे ना रे, 1 ला आपण इनिशियल म्हणतो, तर ही इनिशियल सिच्युएशन आहे आणि प्रोडक्ट हा फायनल सिच्युएशन आहे, लास्टला बनतोय, ठीक आहे. तर आपल्याला केमिकल रिएक्शन साठी वर्क फाइंड करताना आपल्याला हा फॉर्म्युला यूज करायचा. केमिकल रिएक्शन साठी वी आर गोइंग टू यूज मायनस डेल्टा एन जी आर टी, ठीक आहे. इथे मायनस डेल्टा एन जी काय और डेल्टा एन जी काय सांगितलं, तर इट इज चेंज इन नंबर ऑफ मोल्स ऑफ ओनली गॅसेस. हे लक्षात ठेवा, हा फक्त गॅस आहे, हा फक्त गॅस आहे. तर समजा आपल्याकडे लेट्स से इथे मी एक दोन रिएक्शन घेतो. आपल्याकडे रिएक्शन आहे CaCO3 gives CaO plus CO2. बॅलन्स रिएक्शन आहे, ठीक आहे, बॅलन्स रिएक्शन आहे. तर ह्या केस मध्ये बघितलं तर CaCO3 सॉलिड आहे, CaO सॉलिड आहे आणि CO2 गॅस आहे. तर इथे बघा रे, इथे डेल्टा एन जी काय असेल आपला, डेल्टा एन जी विल बी N of product minus N of reactant. Now if you observe N of product, तर बघा इथे गॅस मॉलिक्युल प्रेझेंट आहे, हा गॅस मॉलिक्युल नाही, तर N of product ला झाला आपला 1. बघा मी परत रिपीट करतो, डेल्टा एन जी इज युअर नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅसेस, चेंज इन नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅसेस. तर मग NP मायनस NR करायचं, प्रोडक्टचे मोल्स मायनस रिएक्टंटचे मोल्स. आणि आता प्रोडक्ट साइडला बघितलं तर CO2 हा गॅस आहे, CaO इज नॉट गॅस, तर मग तो घेणार नाही. सेम रिएक्टंट साइडला जर गेलो देयर इज नो गॅस, गॅसच नाही. इथं डेल्टा एन जी काय बनला, डेल्टा एन जी बनला 1. ओके, एक सेकंड रिएक्शन घेऊ डिफरंट. लेट्स से वी हैव N2 plus H2, N2 plus H2 giving NH3. नाउ रिएक्शनचे मोल्स बघण्याच्या आधी बॅलन्स रिएक्शन असणं गरजेचं आहे. सो डू रिमेंबर, आपण हे जे चेंज बघतोय ते फॉर
बॅलन्स्ड केमिकल रिएक्शन बघणार आहे. कंडिशन विल बी that you should have balanced chemical reaction. So इथे N2 plus 3 times H2 will become 2 times NH2. कसं बनेल? आता इथे N2 गॅस आहे, येस. H2 गॅस आहे, येस. NH3 गॅस आहे, हा पण येस. सो इथे डेल्टा Ng काय बनणार बघा? फॉर धिस रिएक्शन or delta Ng will be again Np minus Nr. नंबर ऑफ मोल्स ऑफ प्रॉडक्ट जर बघितले तर इथे बघा 2 बनतात, ठीक आहे, 2 बनतात. मायनस इकडे जर बघितलं तर 1 N2 आणि 3 H2 सगळे गॅस आहेत ना. 2 मायनस 1 प्लस 3 product side, the reactant side, so that is 2 minus 4, so it will become minus 2. It will become minus 2. आपण third example घेऊ. Third example, H2 plus Cl2 gives twice of HCl. H2 is gas, Cl2 is gas, HCl is also gas. सर आम्ही HCl तर लिक्विड बघतो, लॅब मध्ये युज केलं, तुम्ही काही पण सांगताय तर अरे तसं नाहीये ते. तो HCl हा गॅसच असतो. तुम्ही जे लिक्विड बघता ना ते कसं असतं, तर त्या HCl गॅसला पाण्यामध्ये वॉटरमध्ये डिझॉल्व्ह केलेलं असतं, म्हणून त्याचं कॉन्सन्ट्रेशन दिलेलं असतं. इफ यू विल ऑब्झर्व, तर ह्याच्या पुढे कधी लॅबमध्ये जाल ना तेव्हा जाऊन चेक करायला की HCl डायरेक्ट देत नाही तसा, तर त्याच्यावर काहीतरी कॉन्सन्ट्रेशन मेन्शन असतं की ह्या कॉन्सन्ट्रेशनचा आहे तो. तो का मेन्शन असतो? कॉज इट इज नॉट प्युअर HCl, इट इज इन डिझॉल्व स्टेट. ठीक आहे, सो नॉर्मली तो गॅस असतो. आता इथे जर ऑब्झर्व केला आपण डेल्टा Ng, तर इथे बघा काय बनणार आहे. Np जो आहे, Np प्रॉडक्ट HCl आहे आपला, तर त्याची व्हॅल्यू आहे 2. ठीक आहे, इकडे जर बघितला रिएक्टंट तर 1 1, so 2 minus 1 plus 1, this will be equal to 2 minus 2. हा काय झाला? 0 झाला. हा काय झाला? 0 झाला. तर बघा रे, आता मी काय सांगतोय तुम्हाला, काय मुद्दा काय माझा बघा. तर आपण मी 3 डिफरंट रिएक्शनचं एक्झाम्पल दिलं, ओके, आणि त्या 3 डिफरंट रिएक्शनला वी गॉट डिफरंट व्हॅल्यूज ऑफ डेल्टा Ng. आपल्याकडे काय आलंय, तर डिफरंट व्हॅल्यूज ऑफ डेल्टा Ng आलेत, राईट. सी फर्स्ट आहे ना, Np वॉज ग्रेटर दॅन Nr, और इथे जर बोललो आपण 2 आणि 1 च्या टर्म्स मध्ये, सी 2 म्हणजे P आहे, प्रॉडक्ट आहे, आणि 1 म्हणजे रिएक्टंट आहे. सो Np मायनस Nr च्या ऐवजी आपण असंही म्हणू शकतो N2 मायनस N1. ठीक आहे, जसं कसं असेल तसंही चांगलं आहे, पण मी आता इथे Np आणि Nr च्या टर्म्स मध्ये बोलतो. तर Np फर्स्ट केसला काय होता रे, तर Np was greater than Nr. ठीक है, this was our first situation. Np was greater than Nr. You can observe number of moles of product 1, reactant 0. ठीक है, this is not your gas. Second situation बघा मी काय दिली. सेकंड सिच्युएशन काय सांगितली, तर Np इथे मी ग्रेटर दॅन करायचं होतं मला. Np is greater than Nr. सेकंड सिच्युएशन होती Np was less than Nr. आणि थर्ड सिच्युएशन होती आपली Np इक्वल टू Nr. तर ह्या कंडिशनला आपला जो डेल्टा Ng आहे, डेल्टा Ng जो आहे त्याला डिफरंट व्हॅल्यूज मिळाले. इथे when Np was greater than Nr, Ng was come out to be पॉझिटिव्ह, इथे निगेटिव्ह, आणि इथे 0. आता ह्यानुसार इफ वी पुट इन द फॉर्म्युला, तर वर्क जे आहे ना, तर इथे माझं वर्क निगेटिव्ह येणार आहे, इथे माझं वर्क पॉझिटिव्ह येणार आहे, वेळेस इथे माझं वर्क 0 येणार आहे. बघा येतंय का लक्षात तुमच्या? फॉर्म्युला ऑब्झर्व करू आपण. फॉर्म्युला आहे W मायनस डेल्टा Ng RT. RT हॅज पॉझिटिव्ह व्हॅल्यूज, तर डेल्टा Ng ची व्हॅल्यू डिसाइड करेल वर्कचं साइन काय. तर बघा डेल्टा Ng पॉझिटिव्ह आहे, तर हे निगेटिव्ह साइन ऍज इट इज राहणार, तर वर्क काय बनलं? निगेटिव्ह बनलं. वर्क निगेटिव्ह आलं, वर्क निगेटिव्ह आलं म्हणजे काय, तर वर्क इज डन ऑन सिस्टीम.
सॉरी उलट सांगितलं, वर्क इज डन बाय सिस्टीम. निगेटिव्ह म्हणजे बाय सिस्टीम, पॉझिटिव्ह म्हणजे ऑन सिस्टीम. इथे काय असणार, वर्क इज डन ऑन सिस्टीम, आणि इथे देर इज नो वर्क डन. अशा 3 सिच्युएशन म्हणतात आपल्याला केमिस्ट्रीमध्ये. वर्कच्या आपल्याकडे अशा 3 डिफरंट सिच्युएशन बनतात बेस्ड ऑन युअर चेंज इन नंबर ऑफ मोल्स. जो काही चेंज आहे नंबर ऑफ मोल्स मध्ये, तर त्याच्यावर बेस्ड आपल्याकडे अशा 3 सिच्युएशन आहेत, बाय सिस्टीम, ऑन सिस्टीम आणि नो वर्क डन. कसं आयडेंटिफाय करायचंय तर ह्या पॉइंट वरून आयडेंटिफाय करायचं. ओके, आता सिन्स आपण हे बघितलंय तर मी डेल्टा एच आणि डेल्टा यू मधलं पण काय रिलेशन असेल ते पण लगेच डिस्कस करून टाकू आपण. डेल्टा एच आणि डेल्टा यू मध्ये काय रिलेशन असणार आहे ते पण डिस्कस करूया. बघा रे, आपल्याकडे फॉर्म्युला काय आहे, डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू प्लस पी डेल्टा यू, दॅट इज डेल्टा यू प्लस डेल्टा NGRT. डेल्टा NGRT, ठीक आहे. तर त्यानुसार बघा रे तर इथं कसं बनणार आहे. तर इथे जागा करतो. बघा रे म्हणून डेल्टा एच आणि डेल्टा यू का रिलेशन काय बनेल. तर जेव्हा आपला डेल्टा NG पॉझिटिव्ह आहे, सी फर्स्ट सिच्युएशन डेल्टा NG पॉझिटिव्ह आहे, तर इथे काय होणार, इथली व्हॅल्यू पॉझिटिव्ह बनेल, इथली व्हॅल्यू काय बनणार, पॉझिटिव्ह बनणार, आणि ती तुम्ही डेल्टा यू मध्ये ऍड करताय तेव्हा तुम्हाला डेल्टा एच मिळतोय. सी इथली व्हॅल्यू पॉझिटिव्ह येईल ना, इथे जर पॉझिटिव्ह असेल तर डेल्टा NGRT पॉझिटिव्ह झालं. आता ही पॉझिटिव्ह व्हॅल्यू तुम्ही ह्याच्यामध्ये जेव्हा ऍड करताय ना तेव्हा ह्याची व्हॅल्यू काय असणार, ह्याची व्हॅल्यू बट ऑब्वियस आहे जास्तच असणार. सो इथे काय बनेल, डेल्टा एच विल बी ग्रेटर दॅन डेल्टा यू. ठीक आहे. सेकंड याला समजा डेल्टा NG निगेटिव्ह आहे, सी इथे निगेटिव्ह व्हॅल्यू आहे. ओके, ही निगेटिव्ह वाली म्हणजे इथे सबट्रॅक्ट होणार ना, डेल्टा यू मधून यू आर गोइंग टू सबट्रॅक्ट समथिंग. से फॉर एक्झाम्पल आपला हा असेल 10, ओके, हा आहे 10, हा आहे 2. तर इथे फर्स्टला 10 प्लस 2 म्हणजे हा येणार 12. सेकंड ह्याला 10 मायनस 2, हा 10 प्लस 2 होता, सेकंड ह्याला 10 मायनस 2 म्हणजे हा झाला 8. सो इथे काय बनणार, डेल्टा एच लेस दॅन डेल्टा यू. आणि लास्ट ह्याला सिन्स हा वाढला 0 आहे, दिस विल बिकम कम्प्लिटली 0. तर इथे डेल्टा एच इक्वल टू डेल्टा यू येणार आहे. आणि हे लक्षात ठेवायचे, हे व्हेरी इम्पॉर्टंट आहे. देर कॅन बी अ क्वेश्चन इन थेरी एक्झाम की व्हॉट इज कंडिशन फॉर डेल्टा एच टू बी इक्वल टू डेल्टा यू. ठीक आहे, डेल्टा एच टू बी इक्वल टू डेल्टा यू. और इवन इन MCQs बघा, हा MCQ मध्ये एक लास्ट इयर और लास्ट इयरच्या पेपर मध्ये मी बघितला क्वेश्चन आहे MCQs मध्ये, CETच्या एक्झाम मध्ये आला होता. सिंपल क्वेश्चन, दे विल गिव्ह यू केमिकल रिएक्शन, फॉर दिस केमिकल रिएक्शन, फॉर असं सांगतील, फॉर गिव्हन केमिकल रिएक्शन व्हॉट इज रिलेशन बिटवीन डेल्टा एच अँड डेल्टा यू. 3 ऑप्शन झाले, ABC, आणि 4th ऑप्शन नन. ओके, नन ऑफ अबाउट. अशा वेळेला तुम्हाला काय बघायचंय रे, तुम्हाला फक्त एवढंच बघायचंय की डेल्टा NG काय बनतोय. बेस्ड ऑन डेल्टा NG का व्हॅल्यू you will have condition here as either delta H greater than delta U, delta H less than delta U, or else delta H equal to delta U. ठीक आहे, हा टेबल जो आहे ह्या टेबलला तुम्ही स्टार मार्क करून ठेवा, खूप इम्पॉर्टंट आहे टेबल. चला जाऊया आपण नेक्स्ट पॉइंटला.
थोडं वर्क बघितलंय आपण केमिकल रिएक्शनचं. तर नाऊ वी विल स्टार्ट विथ एन्थाल्पी फॉर केमिकल रिएक्शन, एन्थाल्पी चेंज फॉर केमिकल रिएक्शन. बघा रे, इथे जो डेल्टा एच आहे आपला, डेल्टा एच, that is basically your H2 minus H1, correct? H2 minus H1, or असेही म्हणू शकतो HF minus HI, final enthalpy minus initial enthalpy. Now from this equation what we get to know that जो काही change in enthalpy आहे, इथे change in enthalpy जे काही आहे ना, तर that change in enthalpy is dependent on, it is dependent on HF and HI only. बघा मी काय म्हणतोय ते, तर जो काही एन्थाल्पीचा चेंज आहे तो एन्थाल्पीचा चेंज इज डिपेंडंट ऑन HF आणि HI, फक्त तेवढ्यावरच डिपेंडंट आहे, करेक्ट? सो दॅट इज बेसिकली इट इज डिपेंडंट ऑन युअर फायनल स्टेट अँड इनिशियल स्टेट, करेक्ट? तुम्ही त्या फायनल स्टेटला कसे गेलाय, इनिशियल स्टेट कुठून कशी स्टार्ट केली आहे ह्याचा काही फरक नाही पडत. कंडिशन काय आहे की फायनल स्टेट आणि इनिशियल स्टेटवर डिपेंडंट आहे. सो फ्रॉम दिस व्हॉट वी कॅन से दॅट डेल्टा एच इज स्टेट फंक्शन, डेल्टा एच इज स्टेट फंक्शन. इथे बघा स्टेट फंक्शन ही व्हॅल्यू आली आहे, तर एकदा क्विकली डिवाइड करू स्टेट फंक्शन काय होतं. बघा व्हॉट वी हॅव डिस्कस लास्ट टाइम, तर लेट्स से यू आर ॲट पोझिशन ए, इथून आपल्याला जायचंय पोझिशन बी ला, इथे जायचं आपल्याला पोझिशन बी ला. आता हे जाण्यासाठी आपल्याकडे मल्टिपल पाथ आहेत. एकाने काय केलं, सरळ गेला आणि लेट्स से इथे पोहोचला. सेकंडने काय केलं, he started with something, then took a turn, then took another turn, then took final turn and reach. Okay, now in both these cases from A to B जाताना जर आपण बघितलं तर डिस्टन्स कव्हर फ्रॉम पाथ लेट्स से एक्स आणि हा आहे पाथ वाय, तर डिस्टन्स फॉर इथे आपण ऑब्झर्व करू शकतो वाय विल बी ग्रेटर दॅन एक्स. ठीक आहे यार, सिंपल ऑब्झर्वेशन आहे, वाय विल बी ग्रेटर दॅन एक्स येणार आहे, करेक्ट? बनणार आहे हे ऍडिशन जर केली ना आपण, बघा हे जर ऍडो मी तसे मांडत गेलो ना समोर सगळे, तर तुम्हाला लक्षात येईल की देर विल बी सम डिस्टन्स ग्रेटर, थोडस हायर डिस्टन्स असेल फॉर वाय दॅन एक्स. बट आपण जर त्याची डिस्प्लेसमेंट बघितली तर फॉर वाय अँड फॉर एक्स इट इज सेम, फॉर वाय अँड एक्स इट इज सेम, आणि ती काय असणार आहे, ती असणार आहे ही, दिस इज युअर डिस्प्लेसमेंट. हे झाली डिस्प्लेसमेंट. तर इथे बघा रे, जे डिस्टन्स आहे ना, जे डिस्टन्स आपण फॉलो करतोय, तर ते आपण कोणता पाथ घेतलाय आणि तो कसा पाथ कम्प्लीट करतोय त्याच्यावर डिपेंडेंट आहे. सो डिस्टन्स काय झालं रे, डिस्टन्स हे डिपेंडेंट झालं पाथवर, बट पाथवर डिपेंडेंट आहे म्हणून त्याला म्हणतो आपण पाथ फंक्शन. इट इज पाथ फंक्शन. Whereas इथे आपण डिस्प्लेसमेंट जर बघितली फ्रॉम ए टू बी, इफ वी सी डिस्प्लेसमेंट, तर ती काय झाली रे, ती डिपेंडेंट करते की ए कोण आहे आणि बी कोण आहे त्याच्यावर, करेक्ट? सो ही कोणावर डिपेंड करते, तर ही डिपेंड करते स्टेटवर. तर हे झालं आपलं स्टेट फंक्शन विच इज डिपेंडंट ओनली ऑन स्टेट ऑफ सिस्टम, फायनल अँड इनिशियल स्टेट. फायनल स्टेट काय आहे बी, इनिशियल स्टेट काय आहे ए, तर ह्याच्यावरच डिपेंडंट करते. तुम्ही आता कोणता पाथ फॉलो करताय काहीही फरक पडत नाही. सो त्या केसमध्ये असं फंक्शन विच इज डिपेंडंट ओनली ऑन इनिशियल अँड फायनल स्टेट, त्याला म्हणतो आपण स्टेट फंक्शन, ठीक आहे? सो नाऊ फॉर धिस डेल्टा एच, बघा हा जो काही डेल्टा एच आहे, तर
डेल्टा एच साठी आपल्याला एका हेस बाबाने एक लॉ दिला होता, ज्याला म्हणतो आपण त्याच्या नावाचा हेस लॉ. बघा मी थर्मोकेमिस्ट्रीचा लास्ट पार्ट पहिला सांगतोय, कॉज इथून क्वेश्चन बनणार आहे. जे काही क्वेश्चन बनणार आहेत ना रे, ते इथून बनणार आहेत, थेरी एमसीक्यू दोन्ही मध्ये. एमसीक्यू साठी तर खूप जास्त इम्पॉर्टंट पार्ट आहे हा. थर्मोडायनेमिक्स मध्ये तुम्ही कोणतं पण बघा, सीईटी घ्या, जेई घ्या किंवा नीट घ्या, सगळ्यामध्ये हेस लॉचा क्वेश्चन फिक्स असतो. तो कोणती एक्झाम देत आहे डझंट मॅटर, हेस लॉ समजणं आणि माहीत असणं खूप जास्त गरजेचं आहे, खूप जास्त गरजेचं आहे. ठीक आहे, त्यामुळे नाही झेपला तर मला परत सांगाल की सर परत एकदा सांगा. ओके, सो बघा मी हेस लॉचं पहिलं स्टेटमेंट सांगतो. तर व्हॉट इज हेस लॉ? It states that overall enthalpy change of chemical reaction, overall enthalpy change for a chemical reaction, or just need a reaction mention करतो, for chemical reaction is equal to, मी 3 पार्ट मध्ये डिवाइड करतोय स्टेटमेंटला. Overall enthalpy change of chemical reaction is equal to, and last part is sum of enthalpy changes of individual steps in reaction is equal to sum of enthalpy changes of individual, sum of enthalpy changes of individual steps in reaction. म्हणजे काय? तर म्हणजे बघा रे, की आपली रिएक्शन आहे, लेट्स से A gives B. This is your complete reaction, chemical reaction आहे. A gives B. तर ही रिएक्शन होताना, ही रिएक्शन एका सर्टन स्टेप्स मध्ये होती. ह्या स्टेप्स काय आहेत की A is first getting converted in C, then C is getting converted in D, आणि मग फायनली आपला जो D आहे तो D आपल्याला B देतोय. ठीक आहे, हे अशा स्टेप्स आहेत. जनरल मी अल्फाबेट यूज केलेत. काय A गिव्हिंग B जी रिएक्शन आहे, तर त्या रिएक्शन साठी आपल्या सर्टन स्टेप्स आहेत. A gives C, then C gives D, then D gives B. Now for such situation, our delta H for A to B, yes, delta H for A to B will be equal to delta H for A to C plus delta H for C to D plus delta H for D to B. बघा लक्षात येते का मी काय सांगितलं हेस लॉ? तर जी काही आपली फायनल रिएक्शन आहे, त्या फायनल रिएक्शनचा एन्थाल्पी चेंज, फायनल रिएक्शन का एन्थाल्पी चेंज विल बी सम ऑफ, इट विल बी सम ऑफ युअर एन्थाल्पीज ऑफ इंडिव्हिज्युअल चेंज. हे मी डायग्राम मध्ये ड्रॉ करून दाखवतो. इट विल बी इझियर टू अंडरस्टँड. बघा आपल्याकडे रिएक्टंट आहे ए, तो देतोय मला बी. ओके, आणि देर इज अ पाथ सी गिव्हिंग डी अँड डी गिव्हिंग बी. ओके, बघा ही झाली आपली नॉर्मल रिएक्शन. ए गिव्स बी, दिस इज युअर नॉर्मल रिएक्शन, आणि त्याच्या स्टेप्स आहेत आपल्याकडे. फर्स्ट ए इज गेटिंग कन्वर्टेड इन सी, देन सी इज गेटिंग कन्वर्टेड इन डी, आणि मग डी जो आहे ना तो बी मध्ये कन्वर्ट होतोय. या आपल्या स्टेप्स झाल्या, मी ज्या ग्रीनने दाखवल्या त्या स्टेप्स झाल्या. सो इथे हा झाला माझा डेल्टा एच ए बी. ठीक आहे, दिस इज डेल्टा एच ए बी. हा झाला डेल्टा एच ए सी. इथे जो काही इंथाल्पी चेंज असणार आहे, इथे असणार आहे डेल्टा एच सी डी, आणि हा असणार आहे डेल्टा एच बी डी और डी बी. ठीक आहे, तर मग ही जी व्हॅल्यू आहे आपली इथली वाली व्हॅल्यू, ही जी काही व्हॅल्यू मिळणार आहे, दिस व्हॅल्यू
will be the sum of all three values. Okay, इथली जी value बनती है, ये value, this will be sum of all these three values. This is your Hess law. होपफुली हा लक्षात येतोय. मी एक एक्झाम्पल घेतो केमिकल रिएक्शनचं, मग अजून जरा पटकन समजेल. से फॉर एक्झाम्पल आपल्याकडे एक रिएक्शन आहे. लेट्स से वी हैव रिएक्शन twice of H2 plus into twice of H2 plus into this gives us into H4. This into H4, this into H4 reacts with H2 to form NH3 twice. Okay, these are your individual steps. These are your reaction. So for this reaction, we will have some value of delta H. This will have some value of delta H. Let's say इथे जी value आहे, this is given out to be 95.4 kilojoule per mole. ठीक आहे, बघा तुम्हाला पण या अशाच स्टेप्स असणार आहेत गिवन रिएक्शनच्या. इथे गिवन आहे let's say 187.6 किलोजूल पर मोल. ठीक आहे, आता इथे काय होतंय, जर ह्या रिएक्शनला मी ऍड अप केलं ना रे, ह्या रिएक्शनचं मी सम घेतलं तर मला एक फायनल रिएक्शन मिळणार आहे. आय एम गोइंग टू गेट अ फायनल रिएक्शन. ही रिएक्शन बघा कशी असेल, ती रिएक्शन आहे N2 plus 3 times H2 gives 2 times NH3. N2 plus 3 times H2 gives 2 times NH3. Now for this reaction, बघा मी इथे येतो डेल्टा HR, इथे डेल्टा H1, इथे डेल्टा H2. तर इथे फॉर दिस रिएक्शन आपला डेल्टा HR will be equal to delta H1 plus delta H2, which will come out to be minus 92.2 kilojoule. Okay, this is your example, a proper example. ही एक स्टेप होती, स्टेप 1. दिस वॉज अवर स्टेप 2 आणि ही होती आपली फायनल रिएक्शन. तर फायनल रिएक्शनचा जो काही एन्थाल्पी चेंज आहे, that enthalpy change is basically the sum of enthalpies of individual reaction, and that is its application काय बनतं, तर using this Hess law आपण कोणत्याही रिएक्शन साठी त्याचा एन्थाल्पी चेंज काढू शकतो जर एक सर्टन डिफरंट रिएक्शनचा एन्थाल्पी चेंज माहित असेल तर. ओके, इफ यू ऑलरेडी नो एन्थाल्पी चेंज फॉर एनी डिफरंट रिएक्शन, तर त्या केसमध्ये आपण ज्या रिएक्शनचा एन्थाल्पी चेंज करायचा आहे त्या रिएक्शनचा इझिली काढू शकतो. एक एक्झाम्पल घेऊ अजून एक, मे बी ते क्लिअर करून टाकेल. तर लेट्स से आपल्याकडे रिएक्शन आहे 2Fe plus 3/2O2, 2Fe plus 3/2O2 gives Fe2O3. ही एक रिएक्शन आहे ज्याच्यासाठी आपल्याला डेल्टा H अननोन आहे. Like we have to find delta H, but they have given some set. त्यांनी एक सर्टन व्हॅल्यूज दिलेले आहेत फॉर डिफरंट रिएक्शन्स ऑलरेडी कॅल्क्युलेट केलेल्या. तर त्या these are not steps. ओके, या स्टेप्स नाहीत, रिएक्शनच्या स्टेप्स नाहीत, बट एक जनरल गिवन आहेत रिएक्शन. सो त्यातली फर्स्ट रिएक्शन आहे की ट्वाइस ऑफ Al प्लस Fe2O3, twice of Al plus Fe2O3 gives twice of Fe plus Al2O3. ही एक रिएक्शन आहे आपल्याकडे. आणि सेकंड रिएक्शन आहे twice of Al plus 3/2O2 gives Al2O3. तर ह्या दोन रिएक्शन साठी आपल्याकडे व्हॅल्यू गिवन आहे. लेट्स से डेल्टा H इक्वल टू -847.6 किलोजूल आणि इथे आपल्याला डेल्टा H गिवन आहे -1670 किलोजूल. आता बिफोर वी सॉल्व धिस क्वेश्चन तुम्हाला दोन गोष्टी अंडरस्टँड करायच्या आहेत की बघा रे, A टू B साठी जर आपला डेल्टा H इज X, तर B टू A साठी डेल्टा H विल बी -X,
for 2A to 2B साठी your delta H will be 2x. For half A to half B साठी your delta H will be half of x. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं आपल्याला, हे समजून घ्यायचंय की एबी साठी जर एक्स व्हॅल्यू असेल तर त्याचा रिव्हर्स जो आहे त्याच्यासाठी व्हॅल्यू एक्झॅक्टली सेम बट विथ चेंज ऑफ साइन असेल. जर रिएक्शन डबल केली तर एन्थाल्पी डबल होईल, रिएक्शन हाफ केली तर एन्थाल्पी हाफ होईल. असे 3 पॉईंट मी तुम्हाला इथून सांगतोय. तर बघा आता मला ह्या रिएक्शन मध्ये काय करायचंय रे, रिएक्शन 1 आहे, रिएक्शन 2 आहे. Now basically what I have to do, I have to make such changes so that I will get this reaction. आता ही रिएक्शन कशी मिळेल बघा, जर मी फर्स्ट रिएक्शन आहे ना, फर्स्ट रिएक्शन त्याला उलट केलं, फर्स्ट रिएक्शनला उलट केलं तर काय बनेल बघा, तर इट विल बिकम ट्वाइस ऑफ Fe प्लस Al2O3 gives twice of Al plus Fe2O3. आणि सिन्स रिएक्शन उलटी करतोय तर ह्याचा डेल्टा एच विल बिकम निगेटिव्ह होता तर तो बनणार पॉझिटिव्ह 847.6 किलो जूल असा बनेल. ठीक आहे, आता ही जी थर्ड रिएक्शन आली आपल्याकडे आणि सेकंड रिएक्शन त्याची ऍडिशन केली तर बघा, इफ आय डू उसका ऍडिशन तर त्या केसमध्ये बघा कॉमन काढून टाकायचं. हा इथे कॉमन आहे, इथे ॲल्युमिनियम, इथे पण ॲल्युमिनियम काढून टाकलं तो. ठीक आहे, देन आपल्याकडे इथे Al2O3, इथे पण Al2O3 तो काढून टाकला. ठीक आहे, कॉमन वाले ज्या गोष्टी आहेत ना त्या आपण काढून टाकू. हे काढलं, हे काढलं. आता ह्या केसमध्ये इथे काय राहतंय तर ट्वाइस ऑफ Fe प्लस 3/2 O2 gives Fe2O3. अरे आली ना रे रिएक्शन, जी रिक्वायर्ड रिएक्शन आहे तीच आली. आता हे काय असणार तर ह्या रिएक्शनचा डेल्टा एच बघा, इथे हा H1 हा H2 हा H3 लिहितो, इथे डेल्टा एच काय बनेल, डेल्टा H2 प्लस डेल्टा H3, इथे बनणार आपला डेल्टा H2 प्लस डेल्टा H3 विल बी -1670 प्लस 847.6. ठीक आहे, -8640 प्लस 847.6, ज्याची ऍडिशन जर आपण केली तर इट विल कम आउट टू बी -822.4 किलो जूल. होपफुली तुमच्या लक्षात आलं असेल की काय हेस लॉ काय आहे आणि त्याचं ऍप्लिकेशन एक्झॅक्टली काय सांगितलंय. की हेस लॉ आपण कशासाठी यूज करतोय, टू फाइंड एन्थाल्पी ऑफ एनी अननोन रिएक्शन फ्रॉम एनी अदर रिएक्शन. बघा इथे हेस लॉ ऍप्लिकेबल होता स्टेप्स साठी, बट आपण तो अप्लाय केला होता रिअल लाईफ मध्ये डिफरंट पर्स्पेक्टिव्हने, की काही सर्टन रिएक्शनचा एन्थाल्पी नोन आहे तर युजिंग उनका एन्थाल्पी we can calculate enthalpies for different reactions. We can calculate enthalpies for different reactions. Hopefully तुम्हाला हेस लॉ क्लिअर असेल. बघा हेस लॉ जर आज क्लिअर आहे तर येस म्हणजे देर इज यूज ऑफ अटेंडिंग टुडेज लेक्चर. की ऍज आय सेड हा ह्याच्याहून एमसीक्यू बनणार आहे. ठीक आहे, ह्याच्याहून एमसीक्यू फिक्स बनतो. तुम्हाला काय अंडरस्टँड करायचं असतं, काय अंडरस्टँड करायचं असतं बघा, तुम्हाला केमिकल रिएक्शन और इव्हन हे पण मी सांगतो तुम्हाला की हेस लॉ कधी अप्लाय करायचं और तुम्हाला कसं समजणार की तिथे हेस लॉ अप्लाय करायचं आहे. तर बघा यू विल गेट रिएक्शन, त्यांची एन्थाल्पी गिव्हन असेल. बघा एन्थाल्पी दिली आहे, रिएक्शन आहे, म्हणजे समजून जा हा क्वेश्चन आहे केमिकल थर्मोडायनामिक्स मधला. ओके, आता त्यांनी असं सांगितलंय की गिव्ह एन्थाल्पी फॉर फॉलोइंग रिएक्शन इफ यू हॅव एन्थाल्पीज ऑफ डिफरंट रिएक्शन. तुम्हाला एक रिएक्शन आहे, सर्टन रिएक्शन असेल, त्या सर्टन रिएक्शन साठी यू हॅव टू फाइंड डेल्टा एच का व्हॅल्यू फाइंड करायचं, डेल्टा एच फाइंड करायचं. आणि यू हॅव सम अदर इंडिव्हिज्युअल रिएक्शन, आता त्या स्टेप्स असतील असं काही नेसेसरी नाही. रिएक्शनचा डेल्टा एच गिव्हन आहे. बाबा काय करा रे, ज्या रिएक्शन गिव्हन आहेत ना त्यांची ऍडिशन करा आणि तुमची फायनल रिएक्शन शोधा. ठीक, इथे नुसती ऍडिशन नाही करून नाही चालणार. तर ऍडिशन कशी करायची आहे, सो दॅट
ज्या रिएक्शन साठी मला तो फाइंड करायचा आहे एन्थाल्पी, ज्या कोणत्या पर्टिक्युलर रिएक्शन साठी फाइंड करायचं आहे, तर ती रिएक्शन मला मिळेल. नुसतं दिल्यात रिएक्शन ऍड केल्या आणि आलं आन्सर असं नाहीये ते. त्याच्यामध्ये चेंज असणार आहे. ज्या रिएक्शन गिवन आहेत त्यांची ऍडिशन अशा वेने करायची, सच अ वे दॅट यू विल गेट फायनल रिएक्शन. जी फायनल रिएक्शन आहे ना ती मिळणार आहे आपल्याला. ओके, सो हे अप्लाय करायचं. हे जेव्हा तुम्हाला समजेल ना की लगेच पटकन हेसला अप्लाय करायचा, त्या रिएक्शनला उलट करून टाकायचं जे काही रिक्वायर्ड असेल ते, आणि हेसला अप्लाय करून ऍडिशन करून टाकायचं. बघा क्वेश्चन एकदम सिम्पल असणार आहे. इट्स जस्ट दॅट यू हॅव टू अंडरस्टँड की इथे हेस लॉ अप्लाय होतोय. ठीक आहे, तिथे त्या पर्टिक्युलर रिएक्शनला तो हेस लॉ अप्लाय होतोय हे समजलं पाहिजे. वन्स यू गेट दॅट, एकदा तुम्हाला हे लक्षात आलं की तिथे अप्लाय होतोय, मग सोप नाही. बट आपल्याला हेच लक्षात येत नाही की तिथे हेस लॉ अप्लाय होणार आहे. तेव्हा सर एवढं सोपं तर कोणाला पण जमेल, 5वी 6वीचा मुलगा पण सांगेल की इथे हेस लॉ अप्लाय करायचं. तर इथे तसं इतकं सिम्पल नसतं. बट ऑब्विसली थोडंसं आपण आता 12th लेवलचे आहोत, तर थोडंफार एक्स्ट्रा अंडरस्टँडिंग रिक्वायर्ड आहे. आणि ते एक्स्ट्रा अंडरस्टँडिंग काय आहे, तर यू विल हॅव क्वेश्चन नॉट इन डायरेक्ट रिएक्शन फॉर्म, बट तुम्हाला असं काहीतरी दिलेलं असेल. एक्झाम्पल म्हणून सांगतो की कंबशन, मी जस्ट टर्म्स मध्ये सांगतोय की डेल्टा एच फॉर कंबशन ऑफ डॅश डॅश इज असं काहीतरी असं असेल. डेल्टा एच फॉर फॉर्मेशन ऑफ डॅश डॅश इज, देन असं असेल डेल्टा एच फॉर बॉन्ड डॅश डॅश इज असं काहीतरी. ओके, सो बेसिकली आपल्याला प्रत्येक डायरेक्ट रिएक्शन असेल असं नाही, तर आपल्याला त्याच्यात काहीतरी टर्म्स असणार आहेत, डिफरंट टाईपच्या टर्म्स असणार आहेत. आणि त्या टर्म्स काय काय आहेत बघा. टर्म्स काय काय, तर there is term called as enthalpy of atomization. There is enthalpy of atomization. There is enthalpy of solution. Then enthalpy of fusion. Okay. Then enthalpy of vaporization. Enthalpy of fusion, enthalpy of vaporization, enthalpy of ionization, enthalpy of sublimation. बघा मला जे आठवतात वर्ड्स ते मी जस्ट मेन्शन करतो इथे की कोणकोणते वर्ड्स असू शकतात आपल्याला. देन देर इज enthalpy of formation, enthalpy of formation. Then there will be another enthalpies such as for enthalpies of combustion. Yes, combustion is also. Okay, enthalpies of formation, enthalpies of combustion. Then finally there is mostly ज्याच्यावर क्वेश्चन मॅक्झिमम टाइम असणार आहे, बॉन्ड enthalpy. ओके, सो अशा काही सर्टन टर्म्स आहेत, आपल्याला त्या टर्म्स मध्ये क्वेश्चन असणार आहे. आपल्याला क्वेश्चन डायरेक्ट नसेल तर वी विल हॅव क्वेश्चन इन एनी ऑफ धिस टर्म की हे अशा व्हॅल्यूज आहेत, तर त्याच्यावरून तुम्ही तुमच्या रिएक्शनची एन्थाल्पी फाइंड करा. रिएक्शनची एन्थाल्पी फाइंड करा. या सिम्पल आहे, जमणार आहे. कसं जमणार आहे, इट्स जस्ट दॅट यू हॅव टू अंडरस्टँड की तुमची जी फायनल रिएक्शन आहे ती रिएक्शन कशी होती. मी एक्झाम्पल देतोय बघा. आता ह्या टर्म्स नाही झेपल्या ना तरी डोंट वरी, आपण ह्या टर्म्स डिटेल मध्ये उद्या करणार आहे. ठीक आहे, उद्या आपण डिस्कस करू की या टर्म्सचा मिनिंग एक्झॅक्टली काय बनतो प्रत्येक टर्म. सो आता एक एक्झाम्पल घेऊ आपण. लेट्स से वी हॅव रिएक्शन Na प्लस half of Cl2 gives NaCl solid. बघा, Na असतो सॉलिड, Cl2 असतो गॅस, तर हा देणार आहे NaCl सॉलिड. आता ही झाली माझी रिएक्शन. पण ही रिएक्शन होताना देर आर मल्टिपल स्टेप्स दॅट टेक्स प्लेस. काय असतात रे त्या स्टेप्स, तर बघा ही रिएक्शन जी आहे ना NaCl ची रिएक्शन ती कशी बनते, तर पहिलं एक सॉलिड Na जो आहे
that being get converted in gaseous N. First is Na solid is getting converted in Na gas. Solidचा gas बनतोय. Okay, that is your first step, ज्याला म्हणतो आपण सबलिमेशन. हे झालं माझं सबलिमेशन. तर इथे व्हॅल्यू असेल डेल्टा एच ऑफ सबलिमेशन. देन Na gas जो आहे, Na gas is going to form Na plus. That is your ionization. इथे झालं आयनायझेशन. ही झाली आयनायझेशन एन्थाल्पी. सेम टाइमला इथे इलेक्ट्रॉन रिलीज जो झालेला आहे, that will be absorbed by your Cl2. So half of Cl2 will take electron. It will form Cl minus. हा झाला इलेक्ट्रॉन गेन. तो इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. Then Na plus and Cl minus will combine to form NaCl, but NaCl gas. And finally, NaCl gas will give us NaCl solid. ह्या सगळ्या स्टेप्स बघा, 1, 2, 3, 4 आणि 5 अशा 5 स्टेप आहेत. ओके, तर ही जी फायनल रिएक्शन आहे ना रे, तर त्याची एन्थाल्पी काय बनणार? त्याची एन्थाल्पी बनणार ह्या 5 रिएक्शनची ऍडिशन. तर मग तिथे आपल्याला हे अंडरस्टँड करायचंय, क्वेश्चन जेव्हा असेल ना तेव्हा आपल्याला हे अंडरस्टँड करायचंय की ज्या स्टेप्स आहेत त्या काय आहेत आणि त्या स्टेप्स आपल्याला बनवावे लागतात थोडे. त्याचं आता तुम्ही असं हे आम्हाला माहितीच नाही तर असं डायरेक्ट सगळं थोडी माहिती असतं. आपण हळूहळू करणार ना, डिफरंट रिएक्शन जेव्हा स्टडी करू, और मे बी आत्ताच सगळ्या रिएक्शन नाही येणार, दुसऱ्या चॅप्टर मध्ये रिएक्शन असतील, त्या रिएक्शन जेव्हा स्टडी होईल त्यानंतर यू विल गेट टू नो की कसं होणार आहे. इट्स जस्ट दॅट आत्ता तुम्हाला एवढं समजलं पाहिजे की जी काही रिएक्शन आहे त्या फायनल रिएक्शनची एन्थाल्पी विल बी युअर एन्थाल्पी ऑफ इंडिव्हिज्युअल स्टेप्स. दॅट इज युअर पॉइंट नंबर 1. यू शुड अंडरस्टँड धिस. वन्स यू अंडरस्टँड धिस, ज्या स्टेप्स आहेत, ज्या काही स्टेप्स आहेत, तर त्या स्टेप्सला काय टर्म यूज केली जाईल, कोणती टर्म यूज केली जाणार आहे ते अंडरस्टँड करणं, दॅट विल बी युअर स्टेप नंबर 2. ठीक आहे, तर आता आजसाठी आपल्याला एवढं अंडरस्टँड करायचंय की हेस लॉ काय होता, हेस लॉ मधून आपल्याला काय समजलं. ठीक आहे, सो if you are clear with this part, then good. If still you are confused with this part, बघा रे, परत एकदा आजचा व्हिडिओ बघून काढा. मी परत रिपीट करतो की हेस लॉ ही जी कन्सेप्ट आहे, हेस लॉ कन्सेप्ट इज हायली इम्पॉर्टंट, व्हेरी इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे इन एनी पॉइंट ऑफ व्ह्यू. बघा, बोर्ड्स मध्ये पण येणार आहेत क्वेश्चन, बट मी मेनली आता एंट्रन्सने मॅक्सिमम का सांगतोय कारण त्याच्यात येतोच, म्हणजे असं आहे की गॅरंटेड क्वेश्चन. ठीक आहे, तर लास्टला जाऊन बघा, तुम्ही बघता बिफोर एंट्रन्स एक्झाम असे काही व्हिडिओ बनतात की इतना करो तो इतने मार्क्स मिलेंगे, तर त्या टाईपचं आहे हे, ये करो तो पक्का 1, 2, 3, 4 जे काही तुम्ही एक्झाम देणार आहात त्यातले मार्क्स मिळतील. ठीक आहे, सो आय रिक्वेस्ट यू की हा जो पर्टिक्युलर टॉपिक आहे हा नीट छान समजून घ्या. काय केलंय आपण त्याच्यामध्ये, आज काय लॉ स्टडी केलाय तो एकदा वाटल्यास परत बघा आणि समजून घ्या. जर नसेल समजलं तर, समजलं असेल तर उद्याचं लेक्चर परत मिस नका करू, फॉर टुमॉरो वी विल डिस्कस अबाउट ऑल धिस टर्म्स. ठीक आहे, टुमॉरो वी विल डिस्कस अबाउट ऑल धिस टर्म्स. नाउ बिफोर वी स्टार्ट विथ दोज टर्म्स, आपण तर करणारच आहोत, तर त्याच्या आधी तुम्ही एक होमवर्क म्हणून काय कराल, होमवर्क म्हणून पेज नंबर 73 पर्यंत, पेज नंबर 73 पर्यंत टेक्स्टबुक रीड करा. ठीक आहे, बघा थोडंफार तुम्हाला आता एफर्ट्स घ्यायला चालू करायचे, थोडंफार जास्तच एफर्ट्स घ्यायचे आपल्याला करायचं. तर पेज नंबर 63 पासून 73 पर्यंत, चॅप्टर 63 पेजला चालू होतोय स्टेट बोर्ड मध्ये आणि टिल 73 पेज पर्यंत तुम्हाला रीड करायचंय. आपण तेवढं शिकवलंय ऑलरेडी. उद्याच्या ह्याच्यामध्ये त्याच्या पुढचं पण थोडंसं शिकवलंय. हा जो लॉ आहे ना तुम्हाला मिळणार नाही, हा लास्ट आहे. मी आधी लास्टचा लॉ सांगितला आणि मग नंतर आता आधीच्या कन्सेप्ट सांगतो. तर उद्या आपण बाकीच्या टर्म्स डिस्कस करू. ठीक आहे, तर चला एंड करतो लेक्चर. भेटूया आपण उद्याच्या लेक्चरमध्ये. बाय बाय.
and have a good day.